हेलो एवरीवन, वेलकम बैक टू अवर चैनल दर्शनल वॉक्स। कसे आहात सगळे? आई होप तुम्ही सगळे छान आणि मस्त असणार आहात। सो या वेकेशन मोड ऑन, आम्ही चाललो आहोत बाहेर वेकेशनला। कुठे चाललो आहोत हे तुम्हाला नक्की कळेलच येणाऱ्या व्हिडिओमध्ये। आणि सकाळचे वाजले आहेत 5 आणि वी आर रेडी, वी आर ऑल सेट टू गो। आम्ही एवढ्या लवकर का निघतोय, कुठे चाललोय आणि काय काय असणार आहे यासाठी हा व्लॉग नक्की बघत राहा। आणि शर्विल, तुला काय म्हणायचं? शर्विल मोजून 3 तास झोपलाय। त्याला रात्री सांगितलं की आम्हाला बाहेर जायचंय, बाहेर जायचंय, फिरायला जायचंय आपल्याला, एवढं म्हटलं तर शर्विल 3 तास फक्त झोपलाय। झोपलाच नाही, मी पण 3 तास झोपले। सो बघूया, जरा लांबचा प्रवास आहे, सो कंटिन्यू बघत राहा की आम्ही कुठे जातोय। आणि आमच्यासोबत अजून 2 मेंबर आहेत, ते कोण आहे ते तोपर्यंत गेस करत राहा। पुढे आम्ही जिथे थांबू हॉल घेऊ ब्रेकफास्ट साठी, तेव्हा सांगू की आमच्यासोबत कोण आहे, तोपर्यंत गेस करत राहा। सो आम्ही घेतला आहे आमचा पहिला हॉल्ट, हॉटेल अहुरा, पाठी बघू शकता। हे आहे सुरत रोडला आहे, सुरत इकडनं 150 किलोमीटर आहे। आणि म्हटलं ब्रेकफास्टसाठी आपण पहिला हॉल्ट घेऊया। हे लोक पुढे आहेत, आतमध्ये ब्रेकफास्ट करतायत। बॉर्डरवर रुटीन चेकअप केलं पोलिसांनी, जसं इन्शुरन्स, लायसन्स, PUC वगैरे, आणि माझ्याकडे सगळं अवेलेबल होतं। शर्विलची आजोबांना हेड मसाज चालू आहे। आम्हाला लवकर पोचायचं होतं म्हणून आम्ही फक्त एकच हॉल्ट घेतला पूर्ण जर्नीमध्ये, आणि दुसरा हॉल्ट आम्ही घेतला तो डायरेक्ट जेवणासाठी। सो आम्ही थांबलो आहोत सेकंड हॉल्टला, आणि अजून सुरत 50 किलोमीटर्स आडली राहिले, पण जेवणाचा टाईम झाला आहे म्हटलं आपण जेवण करून घेऊ। सो एक इथे ढाबा आहे गुजरातीमध्ये, मी रिव्ह्यूज ऐकले पाहिले होते, काठियावाडी जेवण खूप फेमस आहे, तर म्हटलं बघूया, आस्वाद घेऊया। काय म्हणते, भूक लागली आहे? भूक लागली पेक्षा बसून बसून कंटाळा आला सकाळी 5 वाजेपासून। सो आता फायनली 1 तास बाकी आहे, आणि याचे रिव्ह्यूज ऐकले होते आपण, काठियावाडी फेमस जेवण। जे दर्शनला कधीपासून हवं होतं की मला गुजरात मध्ये जायचंय आणि स्पेशल तिकडचं खायचंय, सो ही बेस्ट वाटली हॉटेल। आणि रिव्ह्यू वगैरे पण बघितले तर ठीक आहे, आता बघूया टेस्ट कशी जेवतो फटाफट आणि मग बोलते नंतर। हे हॉटेलकडनं फ्री आहे, काय माहिती मुखवास आहे, स्टार्टिंगला त्यांनी ठेवलं आहे टेस्ट करण्यासाठी। तुम्हाला हवा तर पिकल पण आहे सेलसाठी, ट्रेडिशनल त्यांचं।
सो सोनल असली सो काय ऑर्डर केलं आपण? थाली ऑर्डर केली सर, काठियावाडी थाली. फायनली त्यांचं हे सगळं चार वेगवेगळे आहेत, मला वाटलं सेम आहे. काय हा हे काय हा चार हा जे मेन मेन जी डिश आहे, मेन जी डिश आहे, मेन जे जेवण आहे ते यायचं बाकी आहे, पण हे हेच किती हो शेंगदाणे शेंगदाणे आणि गुळ पांढर पण बघ ना कलर त्यांचा मस्त. वाट बघते आता काय डिश मेन मेन कोर्स काय येतो ते बघूया आणि मग सांग. लसणिया बटाका है, सेव टमाटा है, भरतू है, गुलाब जामुन का पीस है, राइस है, गुजराती दाल है. और ये वाले सब क्या है? ये केरड़ा है, खजूर अमली है, मेथी गहरी है, मुरम्बो, चुंदो, नींबू का अठाना, ये सब इनके इन्होंने बताए. आता क्या वाटते बघून? थाली खूप छान वाटते, थाली चांगली वाटते बघूनच छान वाटतं. ये लसन की चटनी है, लसन का अठाना है, गाजर गाजर नो अठानो छे. ठीक है, ये गुड है, गुड गुड आणि शेंगदाणे, ये शेंगदाणा. ओके चाप, ये पापड, पापड ऑल ये और चूरमा का लाडू, ये बाजरी का रोटले का चूरमा. ते नाही खाणार तो, एक तर पुरणपोळी खाल नाही तर हलवा खाल. आणि काय श्रीखंड? एक नंबर खरंच. म्हणजे रोटीला पण तूप लावलं त्यांनी देशी, आणि भाजी मी आता फक्त सेव टमाटोचं सागचं हे केलं, खूप मस्त. म्हणजे प्रॉपर जी ट्रेडिशनल टेस्ट असते ना ती आहे, वत आहे. सर मी जेवू देत नव्हतं म्हणून बिचारे पप्पा त्याला बाहेर खेळवता आणि आम्ही ते गीत जेवतो. आणि हे नेहमीच आहे की कोणीतरी मागे जेवायचं थांबतो, मोस्टली ते पप्पाच असतात किंवा मम्मी असते आणि ते आहेत बाहेर म्हणून आम्ही इथे थाली एन्जॉय करू शकतो. ते बघा त्याची मस्ती चालली आहे तिकडे. अजून 2 तास आम्हाला पुढे जायचंय, करू सुद्धा तो यायलाच तयार नाही. जेवण एक नंबर. ॲड्रेस सांग रशका. नाही हे सुरत रोडवरच आहे, आता ते मला वाचता येत नाही काय आहे. काठियावाडी एवढं काय आलं ढाबा का पुढचं काय ते मला माहित नाही, श्री पण माहिती आहे काय. हा तू बोल आता, कसं होतं जेवण? जेवण खरंच खूप छान होतं, अजिबात खोटा रिव्ह्यू. मला जेवणाचा तरी खोटा रिव्ह्यू दिलेला आवडत नाही, कारण आपण पण कुठे जातो तर आपण रिव्ह्यू बघूनच जेवण करतो. कोणाचे पैसे जे अन्न खायचं आपल्याला पैसे वाया गेलेले असं बरोबर नाही. सो मी ट्राय करते की वेगवेगळे डिश ट्राय करायला आणि खरा रिव्ह्यू द्यायला. बेस्ट होतं सगळं, सगळे जेवण इतके वस्तू होते शेवटपर्यंत, किती चटण्यांचे प्रकार वगैरे सगळे छान होते. फक्त मला एक ताक नाही आवडलं, बाकी एकदम बेस्ट, एकदम बेस्ट, खूप छान. अरे सँडल तो सँडल कुठे ठेवले त्यांनी? काय रे तेव्हा कुठे ठेवणार बघ, सिंहाच्या बोटात लपवली आहे त्याने अक्षरशः सँडल. ही बघा सँडल बघा, ते लोक असतात म्हणून बाकीचं एन्जॉय करायला मिळतं. सो म्हणून परत परत मम्मी पप्पा असतात आमच्यासोबत,
कुठल्या ट्रिपला, म्हणजे एक जण त्याला बघतो तर एक जण व्हिडिओ काढतो आणि आपला ब्लॉग कम्प्लीट होतो. अजून 2 तास आहे आणि कुठे चाललोय ते अजून सांगितलं नाही, पण आता हेडलाईन वाचून कळालं कळालं असेल. सो आम्ही आलो गुजरातला आणि गुजरातमध्ये आणि आम्ही जातोय सुरतला. सुरतला कोण असतं, आम्ही का जातोय आणि अजून पुढे काय काय करणार आहे यासाठी ब्लॉग पूर्ण बघत राहा. सँडल घे. मामा आहे मामा. अक्का पण आली. फायनली हा बोलला तो सांगे तुला. आता अक्का गावी येतील आता अक्का गावी येईल. जस्ट आमचं जेवण झालंय आणि आम्ही जेवण करून राऊंड मारायला आलो. तर खूप मोठी सोसायटी आहे आणि सगळीकडे विलाजच आहेत त्यांचे आणि जे मामा जिथे राहतात त्यांचाही विला आहे. खूप मोठी सोसायटी, गेटेड कम्युनिटीजमध्ये ते विला आहेत आणि मस्त आहे. सगळीकडे गार्डन्स वगैरे खूप भारी आहे. ॲक्च्युली मामांनी आता नवीनच घेतलं आहे हे घर आणि म्हणजे मी स्वतः इथे माझ्या मामांकडे 8 वर्ष झाली आली नव्हती. म्हणजे लग्नानंतर मी इथे फर्स्ट टाईम येते आणि खूप छान वाटलं बघून. जास्त व्हिडिओ शूट नाही केला आल्यानंतर, कारण ऑलमोस्ट आम्ही किती 10 तास म्हणजे दर्शन तर 10 तास गाडी चालवत होता आणि आम्ही 10 तास बसून बसून एवढं दमलो होतो तर काही शूट नाही केलं. सगळ्यांना भेटलो, सगळे सकाळपासून वाट बघत होते, सगळे भेटलो, जेवलो, सर्विलची मस्ती सगळं चालू होतं. म्हटलं फायनली आता रात्रीच बोलूया. आम्ही गाडीतून उतरल्यानंतर सगळे गप्पा ज्या चालू झाल्यात ना ते संपतच नव्हते आणि शेवटी फायनली मग थांबले, जेवण झालं, म्हटलं चला एक राऊंड मारूया. कारमध्ये एवढं लांबचा प्रवास सर्विलचा पण पहिल्यांदा होता, सो त्याचे पण मूड आणि दर्शनने पण फर्स्ट टाईम एवढी लांब गाडी चालवली, सो तो पण दमला होता. ऑलमोस्ट आम्ही सकाळी 6 वाजता निघालोय तर इथे आम्ही 4:30 पोहोचलो आणि मग त्यानंतर हे सगळं बघण्यात सगळं त्यांनी आम्हाला घर वगैरे दाखवलं, त्यात सगळा वेळ गेला. आणि ते जर कम्फर्टेबल असतील तर मी नक्की रूम म्हणजे होम टूर देईल, कारण त्यांनी फर्निचर वगैरे काही केलं नाही आहे, नवीनच घर आहे. आणि अजून आमचा इथे काही दिवस स्टे असणार आहे आणि आम्ही इथून अजून कुठे कुठे जाणार आहे, काय करणार आहे यासाठी तुम्ही ब्लॉग्स बघत राहा. आणि आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आय होप तुम्हाला आजचं आला शर्मिल. सो आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता आणि माझा भाऊ पण आहे सोबत, येतोय का? कम्फर्टेबल जे जे कम्फर्टेबल असतील मी त्यांनाच घेणार ब्लॉगमध्ये. मी कधीच असं कोणाला सांगत नाही की तुम्ही या. हा माझ्या सख्या मामांचा मुलगा आहे ज्यांचं घर आहे आणि तो पण आला आहे आमच्यासोबत फिरायला. मस्त आहेत सगळे. मी कधीच माझ्या ब्लॉग्समध्ये कोणाला सांगत नाही की तुम्ही या. जे कम्फर्टेबल आहे, ज्यांना जे कम्फर्टेबल वाटतं तितकंच मी दाखवते.
आणि उद्याचे पण काय काय वेगवेगळे प्लॅन्स आम्ही ठरवले आहेत, जे काय काय होतंय पॉसिबल ते बघूया. आणि अजून पुढचे काही दिवस आम्ही इथे आहोत आणि काय काय करणार आहे यासाठी सगळे व्लॉग्स बघत राहा. सोबत आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. आय होप तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बी हॅपी, कीप स्माइलिंग. बाय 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 शर्वी. हे मामा उचल. अरे मामा उचल, मामा. बाय शर्वी, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय प्लीज. कप काइज बाय.